नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार अंकोला क्षेत्राचे निवडणूक समीकरण बदलतले काय किते? क्षेत्राच्या जनतेलो प्रश्नचिन्ह. कारवार अंकोला विधानसभा क्षेत्राच्या बीजेपी उमेदवाराच्या प्रचारासाठी खास देशाचे प्रधानी मोदी अंकोला क्षेत्रात येऊन प्रचार केलो आणि पक्षाच्या अभिमान्याक एक नवं चैतन्य मेळ्ळो. कारवार अंकोला क्षेत्रात विधानसभा निवडणुकीक टक्कर म्हणल्यार बीजेपी, काँग्रेस आणि जेडीएस पक्ष या त्रिकोणी लढतीत निश्चित विजय कोणालो हे एक गौप्य असा. अशा परिस्थितीत माजी आमदार आताचे स्वतंत्र उमेदवार श्री गंगाधर भट हेमका बीजेपी पक्षातल्या उच्चाटन केला असे वृत्तपत्रात बातमी प्रसार झाला. पण या उच्चाटनान आपल्या काहीच फरक पडना असे श्री गंगाधर भट यांनी प्रतिक्रिया दिला. आपण सच्चा RSS. बीजेपीची भक्ती आपल्याला हृदयातल्यान कोणाच्यान काढून घेऊ जायना. आपल्याला नसा नसात बीजेपी भक्ती मिसळलेली असा अशी ते मी सांगले. उच्चाटनाचे पक्ष वरिष्ठान आपल्याक दिले नोटीस जसे उदकात बुडची कागदाची होडी अशी ते मी टोमण मारलो. जर आपण निवडणूक येलो तर आपल्याक तुम्ही बीजेपी पक्षात सामील कर घेनात असं त्यांनी सवाल केलो. कारवार अंकोला क्षेत्रात माजी मंत्री आनंद अस्तोडीकर हेमी उमेदवारी अर्ज भरूक हा ना करता करता अखेर तटस्थ रावले खरे. पण आज तेमी स्वतः जाऊन आपलं सपोर्ट काँग्रेस उमेदवार श्री सतीश सैल हेमका दिवचो निर्णय घेऊन आपल्या अभिमान्याक सतीश सैल हेमका मत दिवचे प्रचार केलो. सतीश सैल आमदार जाल्यार आपण आमदार जाल्यातच जमा असे सांगून आपण आणि सतीश सैल डबल इंजिन सरकार असे मतदाराक प्रचार केलो. आनंद अस्नोडीकर हेमगेल्या बाप्पायले दिवंगत अस्नोडीकर आणि शुभलता अस्नोडीकर हेमगेले अभिमान्याले निश्चित असे मत फिक्स असतात. ते आनंद हेमगेल्या इशाऱ्याचेर असतात. या मतदानान निश्चित कारवार अंकोला क्षेत्राचे मतदार निवडणूक प्रक्रियेत कितें तरी बदल हाडू शकतात काय कितें हे पळोवच पडटले. आनंद अस्नोडीकर हेमी कारवार अंकोला क्षेत्राच्या लोकांले कोंकणी अभिमान्याले जे अभिवृद्धीचे स्वप्न आसा ते पूर्ण करची जबाबदारी स्वीकारली आसा. जर तर काँग्रेस उमेदवार सतीश सैल निवडून आमदार झाले की दोघी मेळून क्षेत्राची अभिवृद्धी करतले म्हणून जोरदार प्रचार सुरू केला. आता मतदार बी खूप हुशार झाल्यात. कोणाक मत दिल्यार अभिवृद्धी जातले हे मतदाराक सांगची गरज ना. जो तो येता आपल्या पक्षाचो प्रचार करता. निवडणूक जाली की परत दृष्टीक पडना असले उमेदवारी गरज ना असे मतदार म्हणतात. क्षेत्राच्या मतदाराक कोण योग्य असे दिसता तेमकाच मतदार निवडून हाडटले. त्यांनाच खरे चित्र दिसतले असो लोकांलो सूर ऐकू येता. ज्या काँग्रेस उमेदवाराक मत दिया म्हणून अस्नोडीकरान क्षेत्राच्या बऱ्याच जाग्यार प्रचार केलो तेजेन निवडणुकेचेर कितले प्रमाणात फरक पडतलो काय चित्र कशे बदलतले हेजेर सार्वजनिक उत्सुकतेन लक्ष दिवन आसात. नमस्कार. मागेल्या कारवारचे कोंकणी अभिमानी कोंकणी मंचाच्या सगळ्या अध्यक्षाक पदाधिकारी लोकांक आनी मागीर कारवारचे सगळ्या कोंकणी उलयतल्या घरातल्या मात्र भाशेक कोंकणी आशिल्ल्या सगळ्यांक नमस्कार. ह्या येवचे इलेक्शन आसा आमगेले कारवारचे कर्नाटकाचे MLA इलेक्शन आनी मोदी साहेब पयर आयिल्लो तेगेल्या विचारा बद्दल ते मुखाल्ले केंद्र इलेक्शन ते MP इलेक्शन. तेन्ना आज प्रश्न आसा आमगेर ह्या स्थळीय कारवार MLA कोण उरूं जाय. आज हांवें म्हागेलो आवय आराम ना म्हणून हांव इलेक्शनाच्यान फाटी येला. आज आमकां एक बरो MLA जाय, अनुभव आशिल्लो MLA जाय. आज सतीश सैल 5 वर्स आज तो वनवासा आसा. हांव 10 वर्स वनवासा आसा. म्हाका विश्वास आसा सतीश सैलाक मेळ्ळा बी, हांव उलयलो बी, ताका सांगला बी, प्रमाण बी केलें तेणें की आपणाले थोडे चूक जाल्ले आशिल्ले तर हेजे नंतर ती चूक जावची ना. कारवारच्या खातीर आपूण सदांकाळ उरतलो, अभिवृद्धी तुगेल बी म्हाका एडवायज उरतले, मार्गदर्शन उरतलें. दोगी जाण मेळून आमी कारवारची बरी करया. खूब इतले अभिवृद्धी विचार आसा. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बी कारवार जावचे विचार आसा. तेन्ना आयज जास्त उलयनासतना कारवारची मंच लोकांक हांव एक विनंती करता की सतीश फाल्यां MLA जाल्यार हांव MLA जाल्लो दिसो आमी दोगी जाण डबल इंजिन अशें काम करतले. तेन्ना विश्वासान सांगता ह्या फावटी सतीश सैलाक तुमी मत घाला आनी मुखाल दिवसात आमगेल्या कोंकणी उलयतले कोंकणी मंच लोकांले ज्यो आशा आसा की तांकां सन्मान मेळूं जाय, कोंकणी भाशेक सन्मान मेळूं जाय, ते सन्मान मेळचे आनी कोंकणी भाशे लोकांक सदां आमी अभिमानात दवरचे ही जबाबदारी मागेली आनी सतीशाला आसा म्हूण सांगून घेवन हांव तुमकां पांय पण घेवन तुमगेले सगळ्याले आशिर्वाद आमी करूं म्हूण सांगून घेवन मागेले 2 वर्सां.
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्षांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। 200 LPD सोलार वॉटर हीटर, GST आणि ट्रान्सपोर्ट इन्स्टॉलेशन फ्री, 5 वर्षाची वॉरंटी आशिल्ले सोलार वॉटर हीटर, किंमत फक्त 28,500। ही सवलत फक्त 1 महिन्यासाठी मात्र। आम्ही ISO 9001:2015 सर्टिफाइड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्टचे अधिकृत विक्रेते। ओम शक्ती इंडस्ट्रीज, नियर सहारा क्रेडिट सौहार्द कोऑपरेटिव्ह लिमिटेड, टोल नाका, सदाशिवगड, कारवार। आमच्याकडे मेळटा सोलार ऑटो रेटिंग सिस्टम, ETC MPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाइट सिस्टम, सोलार होम लाइट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर एंड सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग एंड ब्लिंकर। आजच भेट द्यात आणि खात्री करा। ओम शक्ती इंडस्ट्रीज, टोल नाका, सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी। उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला। 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस। वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला। कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात। या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता, कोणाकच कसलेच बंधन ना। सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथो मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।